कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. आणि त्याच तालुक्याला लागून कर्नाटकमध्ये एक मोहीम राबवली गेली. तिथले कर्नाटकातले 5 हत्ती त्यांनी हत्ती पकड मोहीम राबवून अन्य ठिकाणी हलविले. आता जर जिल्ह्यातनं फक्त 5 हत्ती आहेत ते जर हलविले तर निश्चित आपला जिल्हा त्यासाठी आज सकाळीच आज जिल्हा नियोजन आहे म्हणून बोलत नाही, पण आज सकाळीच माझी आनंद अंबानीजींची चर्चा झालेली आहे. त्यांची वनतारा नावाचा एक फार मोठा त्यांनी प्रकल्प राबवला आहे जामनगरमध्ये. बारामतीतले असे काही 3 बिबटेंचा प्रश्न होता. त्या संदर्भात अजितदादांनी त्याच्याशी संपर्क करून ते बिबटे तिथे हलवले. तर मी आनंद अंबानीजींची विनंती केली आहे की आमच्या इथे होणाऱ्या लॉंग टर्म सोल्युशन माझा एवढा आहे की मी इथे प्राणी संग्रहालय उभं करू. पण ते होत असताना जे नुकसान सातत्याने होत आहे त्या बाबतीमध्ये मी स्वतः सकाळी त्यांच्याशी बोललो आहे. माझी अपेक्षा आहे की त्यांनी सांगितले की त्यांची टीम ते मला जोडून देणार आहेत. त्यांची टीम जिल्ह्यामध्ये येईल. मग 5 हत्ती असो 3 हे तो प्रकल्प त्यासाठीच आहे, वन्य प्राण्यांसाठीच आहे. वनतारा नावाचा तो प्रकल्प आनंद अंबानीजींचा. तर त्यासंबंधी मी त्यांच्याशी बोललेलो आहे. त्यांनी मला सांगितलं आहे त्यांची एकदा टीम इथे आली मग हत्ती असो बिबटे असो हे त्यांच्याकडे कसे घेऊन जाता येईल जेणेकरून इमिजिएट आपला त्रास या बाबतीमध्ये स्वतः केसरकर साहेब पण सरकारबरोबर आमचे वनमंत्री गणेश नाईक साहेबांबरोबर आमची पण त्या दिवशी बैठक झाली. तर त्या बाबतीमध्ये आनंद अंबानीजींकडून तोडगा काढून लगेच त्वरित तोडगा कसा काढता येईल यावर आमचं काम सुरू आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.